एकनाथ शिंदे यांच्या सूनबाई ऋषाली शिंदे यांनी थेट सावंतवाडी गाठत महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांचा प्रचार केलाय। केसरकर विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। नक्कीच वाटते ना, कारण की आता जेवढ्या आम्ही योजना इथे आता राबल्या आहेत आपण पण तेवढं सगळ्या महिलांचं असं ते पण जोरदार त्याचा प्रतिसाद मिळाला आहे। आणि तुम्ही बघाल जिथे पण आता आम्ही एवढे प्रचार पाहिले तिथे सगळ्या महिला परत त्याचबरोबर त्या घरातले जेवढी फॅमिली मेंबर्स ते सगळी खुश आहे, कारण की डेव्हलपमेंट पण दिसून आहे। 2.5 वर्षामध्ये डेव्हलपमेंट पण तेवढंच झालेलं आहे। खूप जोरदार प्रतिसाद मिळू शकतो, कारण की अशी योजना कधी राबवली नव्हती। ही पहिल्यांदा अशी झाली की शिंदे साहेबांनी आणि आपल्या महायुती सरकारने फुल सपोर्टमध्ये ही योजना आणलेली। महिला खूप खुश आहेत। आता ती डिक्लेअर नाही करा, पण आम्हाला माहिती आहे खूप जोरदार मताधिक्याने आम्ही महायुतीला सरकारला मतं पडणार आहेत, कारण की ह्या सरकारने खूप काही केलं आहे। महिलांसाठी असो किंवा हॉस्पिटल असो, खूप योजना आणलेल्या आहेत। मुलींसाठी पण खूप काही केलेलं आहे। म्हणून यंदाला हे सरकार आपलं जोरदार येईल, कारण की लोक पण चेंज बघतायत। त्यांना पाहिजे पुढे डेव्हलपमेंट पाहिजे आणि सेक्युरिटी पण पाहिजे त्याचबरोबर। तर हे 2.5 वर्षांमध्ये एवढं झालेलं आहे। आता पुढच्या अजून 5 वर्षात हीच महिला आम्हाला पुढे आणून देणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।